नमस्कार मंडळी. आज आपण खूपच क्यूट आणि इझी असा क्रोशाचं बिस्किट किचन बनवणार आहोत. ही किचन बॅग की किंवा गिफ्टिंगसाठी पण परफेक्ट आहे. जर तुम्ही बिगनर्स असाल तरीही हा प्रोजेक्ट सहज तुम्ही करू शकता. ह्याच्यासाठी मी 2 कलर वापरलेले आहेत. बाहेरची आउटर लाईन ही ब्राऊन कलरची आहे, डार्क ब्राऊन आहे आणि मधला क्रीम लेअरसाठी मी व्हाईट कलर वापरलेला आहे आणि किचनची आपण की वापरलेली आहे. कशी दिसते ही क्यूट किचन ओरिओ बिस्किटवाली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि आता ही किचन बनवायला आपण सुरुवात करूया. यासाठी लागणारं साहित्य परत एकदा सांगते. ही डार्क ब्राऊनची वूल वापरलेली आहे. 4 प्लायची आहे. ग्रीन कलरची वूल आहे. ही पण 4 प्लायची आहे. आणि ही 3 ची नीडल घेतली आहे. ही किचन घेतलेली आहे अटॅच करायला बिस्किटला. आणि ही सीझर घेतलेली आहे. एवढ्याच साहित्यामध्ये आपण किचन बनवणार आहोत. आता आपण ब्राऊन कलरनी सुरुवात करणार आहोत. तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता ही मॅजिक रिंग घालायची आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये 16 डबल क्रोशे घालायचे आहेत. पहिल्या या 3 चेन आणि त्याच्यानंतर हा 1, 2 असे आपल्याला 16 डबल क्रोशे या मॅजिक रिंगमध्ये घालायचे आहेत. ही किचन दिसायला खूप छान दिसते. तुम्ही केलीत तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी हे 16 डबल क्रोशे कंप्लीट करते. मॅजिक रिंगची जी शेवटचं टोक असतं ते खेचून घ्या आणि आता मी पहिल्या ह्याच्यावरती जॉईन करते. मधलं जे टोक असतं ते खेचल्याने काय होतं, मध्ये गॅप येत नाही आणि आपण जे केलेलं वर्क आहे त्याचं फिनिशिंग चांगलं येतं. आता नेक्स्ट रो आहे त्याच्यामध्ये मी सिंगल क्रोशे घालत जाणार आहे. तर प्रत्येक डबल क्रोशावरती मी 2-2 सिंगल क्रोशे घालत जाणार आहे. जेवढे आपण डबल क्रोशे घातलेले त्या सगळ्यांवरती 2-2 सिंगल क्रोशे घालायचे आहेत. आणि हे मोजूनच करा जेवढे टाके आहेत त्याप्रमाणे, नाहीतर मग आपण केलेलं जे बिस्किट आहे ते अनइवन दिसतं. त्याच्यामध्ये ह्यामध्ये टाके मोजून घालणं हे कंपल्सरी आहे.
आता हे माझं पूर्ण होत आलं आहे. म्हणजे पहिला सिंगल क्रोशे आहे त्याच्यामध्ये मी स्लिप स्टिच घालते आणि आता आपला थर्ड राऊंड आहे. याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीच्या एक सिंगल क्रोशावरती सिंगल क्रोशा घालायचा आहे, एक चेन घालायची आहे, पहिल्यावरती एक सिंगल क्रोशा आणि त्याच्या बाजूच्या वरती 2 सिंगल क्रोशा एकाच सिंगल क्रोशावरती घालायचे आहेत. म्हणजे एक सिंगल क्रोशा आणि त्याच्या बाजूला 2 सिंगल क्रोशे असं आपल्याला करत जायचं आहे. हे मी पूर्ण करते. आता एवढं झाल्यानंतर त्याची जी बॉर्डर आहे ती छान दिसण्यासाठी मी पूर्ण बॉर्डरवर एक सिंगल नाही, स्लिप स्टिच घालत आहे. प्रत्येक जो सिंगल क्रोशा घातलेला त्याच्यावरती एक स्लिप स्टिच घालायची आहे. आता मी हे सगळं स्लिप स्टिच पूर्ण करून घेतली आहे. आणि जो मी थ्रेड लपवायचा कसा हे मी तुम्हाला आधीच दाखवलंय. पाठचे जे गॅप असतात त्यातनं काढून तो आपल्याला लपवायचा आहे. पहिला आपण 16 घातलेले त्याच्यावरती डबल सिंगल क्रोशे घातलेले, त्याच्यानंतर एक सिंगल क्रोशा आणि 2 सिंगल क्रोशे घातले होते. असे आता हे आपण 3 पार्ट करून घेतलेले आहेत. 2 ब्राऊन कलरचे आणि 1 क्रीम कलरचा. तुम्ही क्रीम किंवा व्हाईट दोन्ही घेऊ शकता. मी ऑफ व्हाईट घेतली आहे. आता हे कसे जॉईन करायचे ते बघा. जो वरचा भाग आहे ते दोन्ही एकमेकांना अटॅच करायचे आहेत. मध्ये एक पिन किंवा सुई घुसून ठेवा म्हणजे त्याचं सेंटर परफेक्ट राहील. सेंटरला मी सुई घालते म्हणजे आपला सेंटर सरकणार नाही. आणि आता जो नेहमीप्रमाणे मी ग्लू वापरते B7000 त्याने हे सगळं चिटकवायचे आहे. थोडा वेळ सुकू द्या आणि त्याच्यानंतर त्यांना एकमेकांना प्रेस करा. आता आपण या साईडला पण लावून घेऊया. आता हा वरचा आणि मधला असे 2 भाग चिकटलेले आहेत एकमेकांना. आणि आता आपण तिसरा भाग चिटकवूया त्याच प्रकारे. मध्ये सुई घालायची आहे आणि ह्याची बॅक साईड आतल्या साईडला ठेवायची आहे. आणि मी थ्रेड मगाशी सांगायला विसरले, एखादा थ्रेड थोडा लॉंग ठेवायचा आहे. तर आता आपण त्याला किचेन अटॅच करायची आहे. आता ह्याला पण ग्लू लावायचा आहे. थोडा वेळ पकडून ठेवा म्हणजे तो लगेच सुकेल. आता या साईडनी लावूया.
आता आपलं बिस्किट रेडी झालेलं आहे. जर तुम्हाला कुठे वाटलं असेल जर ते चिकटलं नाहीये, तर तिकडे ग्लू लावून परत तुम्ही चिटकवू शकता. थोडं प्रेस करा म्हणजे ते सगळे एकमेकांना चिकटतील. आता सुईमध्ये आपण ही वूल ओवून घेऊया. आता या साईडनी आणि त्या साईडनी दोन्ही साईडनी मिळून आपल्याला किचनला अटॅच करायचं आहे. जी लास्ट चेन आहे त्याच्यामधनं ही सुई बाहेर काढायची आहे आणि मग दोघांमधनं काढून तुम्ही हवे तेवढे वेडे घालू शकता त्याच्यात आणि मग एक नॉट बांधून वूल कट करायची आहे. ज्या वेळेला तुम्ही या साईडनी त्या साईडनी काढता त्यावेळेला किचनच्या त्या चेनमधनं घ्यायला विसरू नका. ही बघा आपली क्रीम बिस्किट किचन रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.